लसीचा डोस देण्यासाठी गेलेल्या नर्सेस आणि आशा वर्कर्सना शिवीगाळ करणाऱ्यांविरुद्ध जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सध्या देशात कोरोनानं थैमान घातलंय. याबाबत अनेक उपाययोजना शासनाच्या वतीनं करण्यात येत आहेत. जनसामान्यांचं आरोग्य व्यवस्थित राहावं, त्याचबरोबर कुठल्याही आजाराची लक्षणं दिसल्यास तातडीनं उपाययोजना करता याव्यात, यासाठी घरोघरी जाऊन तसंच शिबिराच्या माध्यमातून लसीकरण आणि औषधोपचार करण्यात येत आहेत. यासाठी प्रत्येक सरकारी दवाखान्याच्या माध्यमातून आरोग्य सेवकांची पथकं तयार करण्यात आली असून यामध्ये आशा वर्कर्स, परिचारिका, शिक्षक तसंच विविध वर्गातील आरोग्य सेवकांचा समावेश आहे. दरम्यान याच माध्यमातून अक्कलकोट रोडवरील तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महाराज दवाखान्याचे आरोग्य सेवक घोंगडे वस्ती भवानीपेठ येथील कौडकौल मठात आयोजित करण्यात आलेल्या शिबिरात लहान मुलांना डोस देत असताना त्या परिसरातील महिलांनी नंबरच्या कारणावरून शिवीगाळ करून मारहाण केल्याची घटना घडली. यावेळी सपना खैरे, अनिता मठपती, निलोफर शेख आदी परिचारिका सेवा बजावत होत्या. याबाबत जोडभावीपेठ पोलिसांशी संपर्क करून बोलावून घेतला असता त्यांना ही धक्काबुक्की करण्यात आली. त्यावेळी परिचारिकांना अश्लील भाषा वापरून दमदाटी केल्याची प्रतिक्रिया परिचारिका सपना खैरे, अनिता मठपती, निलोफर शेख यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली. एक बाई आली, तिने मधीच नंबर लावला. मी म्हटलं नाही, मी इंजेक्शन लोड केलं, दुसऱ्या बाळाचं रजिस्ट्रेशन केलेलं होतं, त्याला देत होते. पण तिने काय म्हटली, नाही नाही पहिले माझ्या बाळाला द्यायचं. मी म्हटलं तसं होऊ शकत नाही, अगोदर मी नंबर वाईजच घ्याना, सिरियल वाईजच घ्याना. तर नाही नाही माझ्या बाळालाच द्यायचं अगोदर. मी म्हटलं नाही, मी ह्या बाळाला इंजेक्शन देणार, मग नंतर बघते. ते डोस बघितले, मी म्हटलं ठीक आहे. मग जोड भाविलं तुम्ही घ्यायला पाहिजे होतं आत्तापर्यंत असं मी म्हटले. तरी पण ठीक आहे, आपण इथं देऊ, पण तुम्ही नंबर वाईस या. पण तिने काही तसं केलं नाही. तिने माझे रजिस्टर नाही, माझ्या बाळालाच द्यायचं. तिच्या बाळाला का देते, तुझी ओळख आहे का, ती असं आहे का, ते सगळं फेकून दिलं. अश्लील भाषेमध्ये मला बोलले. मी जेव्हा एरियामध्ये काम करायला जातो ना, तेव्हा लोकांची चांगली प्रसंग, काही पण शिवीगाळ वगैरे करतात. काही लोक अक्षरशः पळून जातात, काय वरनं दबाव आणला जातो आमच्यावरती. आणि सर म्हणजे पी शिवशंकर सर तर म्हणतात की एका पेशंटच्या मग 10 HRC काढा, पण लोक येत नाही. आशा लोक सर्वे करतात, आपल्या सिस्टर लोक सर्वे करतात, शिक्षक आहे, क्लर्क आहे, सगळे सर्वे करतात. त्यांच्यासोबतही असा प्रकार होऊ नये असं मी सांगू शकते. आणि आपल्या सिस्टरांसोबत असं जे काल लसीकरणाच्या ह्याच्यामध्ये असा प्रकार झालेला आहे, आपल्या सगळ्या स्टाफसोबत असं होऊ शकते, असं पुढे होऊ नये असं मी हे करू शकते सर. आणि ह्यांना सिस्टरांना न्याय मिळून द्यावा ही विनंती करते. या घटनेसंबंधी जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार करत आहेत. या घटनेचा निषेध करण्यासाठी तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य दवाखान्याच्या प्रांगणात बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी या घटनेचा कोविड सेंटरचे इन्चार्ज वैद्यकीय अधिकारी डॉक्टर YH पल्लोलू यांनी निषेध व्यक्त करून संरक्षणाची मागणी केली. किंवा अराजकता किंवा कोरोनाच्या संसर्गामध्ये बळी पडण्याची, मृत्यूमुखी पाडणाऱ्या लोकांची संख्या जास्त पहिला होईल अशा आम्ही त्या कोरोनाच्या आठवाच्या कामासामध्ये आम्ही या प्रसंगी बैठक बोलावून तीव्र शब्दात व्यक्त केलेल्या आहेत. रीतसरपणाने FIR दाखल झाल्यामुळे त्या FIR प्रोसेसप्रमाणे त्यांच्यावर कारवाई होईल. अशा प्रकारच्या घटना घडू नये या संदर्भात पोलीस प्रशासन आणि मनपा प्रशासनाने योग्य वेळी सदर त्यांना या सगळ्या बाबींची माहिती आहे. या संदर्भात सगळ्या घटनेची तातडीने पुन्हा भविष्यात कुणावर कुठेही काही घटना घडू नये. झालेल्या घटना त्वरित आम्हाला त्या ठिकाणी आम्हाला पोलिसांना नेमून दिलेले आहेत. त्या पोलीस यंत्रणामार्फत त्वरित सुरक्षण मिळावेत आणि जे काही अत्याचार करणारे लोक आहेत त्यांना जेरबंद करावेत अशी आम्ही मागणी करतो. आम्ही जनतेच्या आरोग्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करतोय, तरी आमच्यावर असे प्रसंग येतात, अशी प्रतिक्रिया इथल्या अधिकाऱ्यांनी दिली. कर्मचारी, शिक्षक, आशा वर्कर्स, नर्सेस आणि डॉक्टर ट्रेसर आणि पोलीस कर्मचारी, आपल्याला महत्त्वाचा विषय काय माहिती आहे का? काल जोडभावी पेठेमध्ये आपल्या आशा वर्कर
सुपरवायझर नर्स सिस्टरवर त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, तर त्याच्याबद्दल आपल्याला निषेध व्यक्त करायचा आहे प्रथम. त्याचप्रमाणे इथून पुढं कुणावरही अन्याय होऊ नये अशी आपण प्रत्येकजण आजच्या मीटिंगमध्ये पोलीस प्रोटेक्शन घेणार आहोत. ते सगळेजण आहेत, त्यांच्यापासून आपण त्यांचं हे घेऊन संरक्षण घेऊन कामाला सुरुवात करणार आहोत. यावेळी एस एस आसावरे, आर के बाबरे, डॉक्टर ए बी भालेराव, योगीराज याटकर, परीट, चंदन शिवे, राठोड यांच्यासह शिक्षक, पोलीस आणि कर्मचारी उपस्थित होते.